कोरोनाच्या वाढत्या धास्तीमुळे मास्कचा तुटवडा निर्माण झालाय, पण डोंट वरी, आम्ही तुम्हाला घरच्या घरी मास्क कसा तयार करायचा हे दाखवणार आहोत। सगळ्यात आधी कापडाचे 2 आयताकृती तुकडे घ्या, ज्याची प्रत्येकी लांबी 20 सेंटीमीटर आणि रुंदी 23 सेंटीमीटर इतकी असेल। आपल्याकडे पातळ कापड असल्यास आपण कापडाचे 3 तुकडेही वापरू शकतो। त्यानंतर 4 इलास्टिकच्या पट्ट्या, ज्यांची लांबी 46 सेंटीमीटर आणि रुंदी अंदाजे 1 सेंटीमीटर इतकी असेल। आम्ही 2 इंच स्ट्रेचेबल कापडाचा भाग कापून तो मध्यभागी गुंडाळून नंतर एकत्र शिवून 1 सेंटीमीटर रुंद बाय 1 सेंटीमीटर लांब अशा पट्ट्या बनवल्या। तुमच्याकडे घरात जे आहे ते वापरा। उरलेले कापड, जुने न वापरलेले कॉटनचे ब्लाउज पीस, टॉवेल वगैरे तुम्ही वापरू शकता। आयताकृती कापलेल्या कापडाचा एक तुकडा घ्या, ज्याच्या 4ही कोनांवर 4 इलास्टिक पट्ट्या ठेवा। पट्ट्या ठेवताना त्याचा एकमेकांमध्ये गुंता होणार नाही आणि त्या कापडावर असतील अशा प्रकारे ठेवाव्या। नंतर त्यावर दुसरा कापडाचा तुकडा ठेवून सर्व बाजू शिवून घ्या। शिलाई मशीन नसेल तर तुम्ही हात शिलाई सुद्धा करू शकता। फक्त कोणत्या तरी एका बाजूचा 2 ते 3 सेंटीमीटर भाग मोकळा ठेवा, ज्यामधून नंतर मास्कची आतील बाजू आणि पट्ट्या बाहेर काढा। यानंतर मास्कच्या बाहेरील बाजूने 3 समान घड्या पाडा आणि मग त्या घड्यांबरोबर पुन्हा मास्कच्या 4ही बाजू शिवून घ्या। अशा प्रकारे तुम्हाला घरच्या घरी स्वतःसाठी, कुटुंबासाठी मास्क तयार करता येतील। मास्क नियमितपणे धुवा। हा सर्जिकल मास्क किंवा N95 मास्क नाही, पण संसर्ग टाळण्यासाठी नक्कीच उपयोगी पडू शकतो। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मास्क ट्राय करा आणि विषय खोलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।